नमस्कार. आज आपण गौरी गणपती विशेष जगातील सर्वात सोपी बिना भाजणीची चकली बनवणार आहोत. फक्त 2 साहित्यात बनवून तयार होते आणि 20 मिनिटात तयार होते. आणि चकली तुम्ही पाहू शकता एकदम काटेरी झाली आहे आणि खुसखुशीत सुद्धा झाली आहे. आणि आवाजावरून तुम्हाला समजत असेल समजत की असेल की चकली किती किती खुसखुशीत खुसखुशीत झाली झाली आहे. आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला रेसिपीला सुरुवात करूया. करूया. तर इथे चकली चकली बनवण्यासाठी हे अर्धा कप कप फुटाणे घेतले आहेत. तुम्ही फुटाण्याची डाळ सुद्धा वापरू शकता. हे फुटाणे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. नंतर ताटामध्ये हे चाळून आपल्याला घ्यायचं आहे. व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला 2 कप एवढं तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आणि ते तर सुद्धा तांदळाचं पीठ सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. आपल्याला 3 एक असं प्रमाण बनवताना 3 कप तांदळाचं प्रमाण वापरलं तर जातं. 3 कप तांदळाचं पीठ तुम्ही घेतलं असेल तर म्हणजे चकली आपली फुटाण्याच्या डाळीचं पीठ नंतर याच्यात काही नंतर याच्यात आपल्याला मसाले घालायचे घालायचे आहेत. तर पांढरे इथे तीळ 2 घालायचे कप आहेत. 1 चमचा जिरे घातले आहेत आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यात मसाले सुद्धा वापरू शकता, पण मी चकली प्लेन बनवणार आहे त्यामुळे घातले नाही. सगळे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम तेलाचं मोहन याच्यात घालायचं आहे. तर 3 चमचे पोहे खायचे चमच्याने मी 3 चमचे एवढं तेल गरम करून घेतलं आहे. आणि मोहन व्यवस्थित झालं का नाही हे पाहण्यासाठी त्याच्यात थोडंसं पीठ टाकायचं आहे. जर असा आवाज आला की मोहन आपलं व्यवस्थित गरम आहे असं समजावं. मोहन खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या सहाय्याने मी मिक्स करून घेतलं आहे. नंतर हाताने मोहन पिठाला व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे चकली आपली एकदम खुसखुशीत होते. मोहन पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. छान असं चोळून घेतलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर मोहन व्यवस्थित पडलं आहे का हे पाहण्यासाठी या पद्धतीने पीठ मुठीने दाबून पाहायचं आहे. गरम पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अंदाजाने थोडं गरम पाणी याच्यात घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. चकलीसाठी जास्त घट्ट व जास्त पातळही पीठ करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला ठेवायचं आहे. तर गरम पाणी घालून पीठ एकजीव करून घेतलं आहे. नंतर कोमट पाण्याचा हात देऊन सुद्धा तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. पाणी तुम्हाला पीठ किती घेतलं आहे त्या अंदाजानुसार कमी जास्त लागू शकते. तर बघू शकता इथे मी पीठ मळून घेतलं आहे. लगेचच आपल्याला याची चकली बनवून घ्यायची आहे. पीठ भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. तर सोऱ्याला तेल लावून घेतलं आहे म्हणजे पीठ याला चिटकत नाही. आणि जेवढं पीठ भरायचं आहे तेवढं साईडला घेऊन कोमट पाण्याचा हात घेऊन थोडंसं पीठ चुरून घ्यायचं आहे. म्हणजे चकली मध्ये मध्ये तुटत नाही, व्यवस्थित येते. आणि पीठ छान दाबून भरायचं आहे म्हणजे पीठ चकली तुटत नाही, पूर्ण गोल छान होते. तर इथे मी पीठ थोडंसं मळून घेतलं आहे आणि लगेच याच्यामध्ये भरायचं आहे. साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर ताटामध्ये आपण चकली पाडून घेऊयात. तर बघू शकता व्यवस्थित पीठ दाबून घेतलं आहे. याच्यात हवा राहता कामा नये म्हणजे चकली व्यवस्थित करता येते. तर इथे ताटामध्ये मी चकली बनवून घेत आहे. खूप कमी वेळात आणि झटपट ही चकली बनवून तयार होते. आणि तुम्ही बघू शकता चकली आपली मध्ये कुठेही तुटली गेली नाही, व्यवस्थित आली आहे. पीठ व्यवस्थित झालं की चकली अजिबात तुटत नाही. पीठ जर जास्त कडक झालं किंवा जास्त सैल झालं तर चकली व्यवस्थित होत नाही, त्याला अशी काटे पडत नाहीत, काटेरी चकली दिसत नाही. तर या ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवा आणि या पद्धतीने नक्की बनवून पहा. तुमचीसुद्धा चकली एकदम परफेक्ट खुसखुशीत होईल. तर इथे मी चकली बनवून घेतली आहे आणि पलीकडे तेलसुद्धा गरम झालं आहे.
तर चकली तेलात सोडताना जर भीती वाटत असेल हातावर तेल येण्याची, तर या पद्धतीने झाऱ्यावरती चकली घ्यायची आहे आणि झाऱ्यानेच तेलात सोडायची आहे, म्हणजे हातावरती तेलसुद्धा येत नाही. चकली आपल्याला एकदम कमी गॅसवरही तळायची नाही, नाहीतर ती तेलकट होते आणि मोठ्या गॅसवरती तळाली तर ती कच्ची राहण्याची शक्यता असते. म्हणून मिडियम गॅसवर चकली तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता चकलीवरचे पूर्णपणे बुडबुडे थांबेपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहे, म्हणजे एकदम खुसखुशीत होते आणि शेवटची चकली संपेपर्यंत सुद्धा ती खुसखुशीत राहते. तर इथे बुडबुडे कमी झाले आहेत, मी चकली काढून घेतली आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व चकल्या बनवून तळून घेते. तर बघू शकता दुसरी सुद्धा चकली आपली व्यवस्थित आली आहे, अजिबात तुटली वगैरे नाही. तर बिना भाजणीची फक्त 20 मिनिटात ही चकली बनवून तयार होते. इथे मी सर्व चकली बनवून घेतली आहे आणि तुम्ही जवळून पाहू शकता किती काटेरी झाले आहे आणि कलरसुद्धा छान आला आहे, खुसखुशीत झाली आहे. मी इथे तुम्हाला तोडून दाखवत आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.